दिवाळीत तुम्ही एसटीने प्रवास करणार असाल तर तुमच्यासाठी ही मोठी बातमी आहे, कारण दिवाळीत एसटीच्या प्रवासी भाड्यात तब्बल 10% वाढ होणार आहे। 15 ऑक्टोबर पासून ते 5 नोव्हेंबर पर्यंत एसटीच्या भाड्यात 10% वाढ करण्यात आली आहे। एसटी महामंडळाकडून भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला। वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडता सर्वच बसेससाठी 10% दरवाढ लागू असणार आहे। दिवाळीत एसटीच्या भाड्यात वाढ करण्यात आली। 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर पर्यंत ही भाडेवाढ असणार आहे। शिवनेरी शिवाई बसचं भाडं वाढणार नाहीये। दिवाळीत एसटीच्या भाड्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे। मोठी बातमी सर्वसामान्यांसाठी आहे। दिवाळीत एसटी भाड्यात 10% वाढ करण्यात आलेली आहे।